सरासरी शेती मी लहानपणापासून आहात बापूय असलो न्हू त्याच्यापर्यंत आम्ही आसोत ते पण त्या टायमाक बापू असताना आमकां तितके कळनासले आणि आता काय जालें बापू गेले तेन्ना बापू आमकां प्रत्येक फावटी विचारी मेले करतात अशें तेंची ती उतरां जातली पण आम्ही ती करून दाखयली म्हणजे मदींशी 1-2-4 वर्सां पडींग रावली आणि आस्ते आस्ते आम्ही एक आमकां हे म्हटलं करपाचें म्हणून ती केली म्हणजे पडींग सांडपाची ना अशी इवन आता गव्हर्नमेंट हे करता न्हू सबसिडी त्याच्या लागून आम्ही ती सुरू केली गव्हर्नमेंटाच्या ह्याका लागून मी सरासरी 10-12 वर्सांचो असताना शेतीचा बाबा बरोबर काम आणि आमची इतर सुद्धा त्या कोंडलात सुद्धा असली 489 अशी असली थंय सुद्धा करतले आम्ही पण ती मग एका चुलत्यान आमची ती आपल्या कुळगाड्यान आपल्या ह्या गेली पण एक्च्युअली पावती भाटकाराची आमच्या नावार आहा आणि दुसरी गोष्ट ती गव्हर्नमेंटाक मामलेदाराक 1986 ती सुद्धा पावती माझ्याकडे आहा गव्हर्नमेंटाक आमचो बापू लाडू गवळी सावळे साहेब फायर करतात ही सुद्धा माझ्याकडे पावती आहा आणि तशी आमची चालू झाली नंतर आणि आमचो ह्यो शेजात आसलो आणि आता रिटायर जाल्या उपरांत आणि त्याच्या पयलीं मातसो येतात म्हणजे आम्ही पाचय भाव हो व्हडलो भाव आम्ही पाचय भाव मेळान मिसळून काम हे करता शेती करता आम्ही वर्षभरात आम्ही ज्योती ह्याच्या पयलीं मी गेल्या वर्सा लायले वालय ह्या मस्त आणि महागाई आता म्हणता केला पण त्या वाडटा खूप म्हणून आम्ही त्या बंद केला अंदू ज्योतीच एक लायलेली आहा दुसरी गोष्ट आणि अंदू म्हाका एग्रीकल्चरान ह्या केले म्हणटकच त्यांची वरी दिल्या वरी एक थोडी उपल्या आणि उपवाचे आहा बैलांचे जोत करी न्हू ते अति उत्तम असले ते बैलाच्या पायांनी चिखल जे जाता मळटत न्हू ते टायप जाता म्हणून ती शेती बरी पिकताली आता फक्त मशिनाची ती वयल्यावर चिखल जाता बरो पण वयल्यावर चिखल जाता पण तितकी बरी पिकांक येना माझं ह्या नासली मी राजकारणात येतले म्हणान म्हणजे वासुदेव देशप्रभू त्यांनी सहजच एक निरोप दिलो गेलोय मी मामलेदारात म्हाका मेळ्ळो घरा कडेन गेले अशें मग त्याच्या उपरांत मी वाड्यार तांकां जमयलें जावं वाड्यार मला सांगलें तांकां अशें असं आहा काय करूया तर हा म्हणाले रावलं आणि देवाच्या कृपेन वाडेकारांनी आमकां वोटरांनी आमच्या निवडून हाडले स्थानिकच भायलो आता आणि जो भायलो येता तो स्थानिक हाय जाता म्हणजे हे गव्हर्नमेंटान आणि ह्या युथांनी चिंतूंक जाय युथान म्हाज्या हिसपान चडान चड शेतीत वळले बरें आहा शेतीन वळोवंक जाय हय शेतीत वळोवंकय जाय नोकरी करात तुम्ही प्रायव्हेट करा गव्हर्नमेंट करात तुम्ही आणि जे शेती जमीन आहा त्यांनी नोकरी शेतीत हे वळपाचे नाल्यार फाल्यां आयज हो शेती गव्हर्नमेंट घेवंक सोदता नाल्यार काय भायल्या बिल्डराक हाडूंक जाता UP वाले दिल्ली वाले आणि खंयचे ते येवन कब्जा करतले ते फाटी फुडें म्हणून ह्या भुरग्यांनी आतांचो विचार करून हे शेतीत वळपाचा